काय मराठी मंडळी, सबस्क्राईब केलंय की नाही चॅनल अद्याप? नाही मग करा की लवकर, आणि बाजूला घंटीचं वळण दिसेल ते दाबायला देखील विसरू नका. आणि अस सतत दुष्काळाची झळ सोसत असणारा आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ व दिग्गज नेते राज्याचे माजी मुख्यमंत्री छगन भुजबळ यांचा मतदारसंघ अर्थात येवला मतदारसंघ. 2014 मोदी लाठीमध्ये छगन भुजबळ यांनी आपला गड कायम राखत दणदणीत येवला या विधानसभा मतदारसंघामध्ये विजय मिळवला आणि शिवसेनेच्या उमेदवाराला पराभूत केलं. छगन भुजबळ यांना मिळाली होती 1,12,000 मतं, तर शिवसेनेच्या उमेदवाराला केवळ 66,000 मतांवर समाधान मानावं लागलं होतं. मात्र आता परिस्थिती वेगळी आहे आणि चौथ्यांदा विधान भवनाच्या पायऱ्या चढताना छगन भुजबळ यांची दमछाक होण्याची शक्यता आहे. कारण आघाडी सरकारच्या काळामध्ये छगन भुजबळ यांचा ज्या पद्धतीनं दबदबा होता आणि मतदारसंघावर वचक होता तो आता राहिलेला नाही असं दिसून येत आहे. कारण आता येवला या मतदारसंघामध्ये धनुष्यबाणाची ताकद वाढलेली तर आहेच, शिवाय छगन भुजबळ यांना आपल्याच पक्षामधून म्हणजेच राष्ट्रवादीमधूनच विरोध होतोय. छगन भुजबळ यांचे निकटवर्तीय मानले जाणारे माणिकराव शिंदे यांनीच आपल्या उमेदवारी देण्यात यावी अशी इच्छा पक्षाकडे व्यक्त केली आहे. छगन भुजबळ यांचे निकटवर्तीय मानले जाणारे आणि 2014 मध्ये ज्यांनी छगन भुजबळ यांना भरभक्कम पाठिंबा दिला होता असे माणिकराव शिंदे आता मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. शिवाय मध्यंतरी छगन भुजबळ हे शिवसेनेमध्ये प्रवेश करतील आणि विधानसभेला शिवसेनेच्या तिकिटावर मैदानामध्ये असतील अशी देखील चर्चा होती. याशिवाय येवला या मतदारसंघाव्यतिरिक्त छगन भुजबळ हे वैजापूर या विधानसभा मतदारसंघाची देखील चाचपणी करत आहेत अशी देखील चर्चा उदयास आली होती. मात्र छगन भुजबळ यांनी राष्ट्रवादीच्या कोर कमिटीच्या बैठकीला हजेरी लावली आणि आपण राष्ट्रवादीमध्येच राहणार आहोत इथेच खुश आहोत यावर शिक्कामोर्तब केलं आणि त्यानंतर मग शिवसेना प्रवेशाबाबतच्या बातम्यांना पूर्णविराम मिळाला आणि राष्ट्रवादीकडून छगन भुजबळ हे उमेदवार असून ते येवल्यामधूनच निवडणुकीच्या मैदानामध्ये असतील हे जवळपास निश्चित झालं. मात्र गेल्या 5 वर्षांमध्ये पुला खालून बरंच पाणी गेलेलं आहे. 2014 छगन भुजबळ यांनी हॅट्रिक मारली खरी, मात्र त्यानंतर त्यांना महाराष्ट्र सदन घोटाळा आणि मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये 6 महिन्याचा तुरुंगवास भोगावा लागला. 2017 झालेल्या नगरपालिका निवडणुकांमध्ये भाजपाने राष्ट्रवादीकडून सत्ता हस्तगत केली, तर पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेने राष्ट्रवादीला धोबी बचाड दिला आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये देखील 5 पैकी 3 जागांवर शिवसेनेला यश मिळालं. त्यामुळे आता मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीची ताकद कमी झाली आणि त्यासोबतच छगन भुजबळ यांचं वर्चस्व आणि दबदबा देखील मतदारसंघामध्ये कमी झालाय असं बोललं जात आहे. त्याशिवायच आता छगन भुजबळ यांना आपल्या स्वपक्षातूनच माणिकराव शिंदे यांच्या रूपानं आव्हान उभं ठाकलं आहे, तर दुसरीकडे शिवसेनेची ताकद वाढल्यामुळे शिवसेनेकडून संभाजी पवार हे छगन भुजबळ यांना यावेळी कडवं आव्हान देतील अशी शक्यता आहे. शिवसेनेकडून संभाजी पवार किंवा रूपचंद भागवत यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे राष्ट्रवादीमधूनच माणिकराव शिंदे यांनी देखील उमेदवारीची मागणी केलेली आहे आणि त्यामुळे पक्षांतर्गत विरोध आणि गटबाजी त्यासोबतच शिवसेनेकडून तगड आव्हान यामुळे या विधानसभा निवडणुकांमध्ये छगन भुजबळ यांची चांगलीच दमछाक होण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, येवला या विधानसभा मतदारसंघामधून चौथ्यांदा छगन भुजबळ यांना आपला गड राखण्यामध्ये यश मिळेल की शिवसेना या ठिकाणी बाजी मारेल? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि विधानसभेचे सर्व अपडेट सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच आपल्या मराठी मंडळी या मराठी माणसांच्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला घंटीचं बटण दिसेल ते दाबायला देखील विसरू नका. लवकरच घेऊन पुढचा व्हिडिओ, तोपर्यंत रजा द्या. जय महाराष्ट्र.